नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय 12वी फिजिक्सचा सुपरपोजिशन ऑफ वेव्स हा चॅप्टर आणि सुपरपोजिशन ऑफ वेव्स मध्ये आज आपण पाहणार आहोत व्हायब्रेशन्स ऑन अ स्ट्रिंग. तर सपोज आपल्याकडे एक स्ट्रिंग आहे, त्याला आपण दोन्ही एंड्सला असं पकडून ठेवलं, ठीक आहे. तर त्यात एक टेन्शन तयार होणार. ओके, त्यानंतर आपण त्याला ओढलं आणि सोडून दिलं तर काय होईल, त्या स्ट्रिंग मध्ये वेव्स तयार होतील. ओके, जर सपोज मी इथे ओढलं, या पॉइंटला ओढलं आणि सोडून दिलं तर वेव्स तयार होतील. त्या वेव्स या साईडला आणि या साईडला दोन्ही साईड्सला ट्रॅव्हल होतील. ठीक आहे, तर त्या ट्रॅव्हलिंग वेव्हची वेलॉसिटी काय असेल, तर त्याचा फॉर्म्युला आहे v इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन एम. ठीक आहे, त्याला समजून घेऊया. तर वेव्स वेलॉसिटी ऑफ वेव्स formed on a stretched string. एक स्ट्रिंग जर आपण स्ट्रेच केला आणि त्यावर जर वेव्स फॉर्म केल्या तर त्या वेव्हची वेलॉसिटी काय असते, v इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन एम. तर टी काय आहे, वेअर टी इज टेन्शन इन द स्ट्रिंग. त्या स्ट्रिंग मध्ये टेन्शन आहे, टेन्शन इन द स्ट्रिंग, कारण त्या स्ट्रिंगला आपण स्ट्रेच करून ठेवलेले आहे. आणि त्यानंतर m इज मास पर युनिट लेंथ, mass per unit length of the string. ठीक आहे, म्हणजे सपोज m is the mass of string and l is the length. तर हा स्मॉल m काय असेल, स्मॉल m is equal to capital M which is mass divided by the length. ठीक आहे, ही असते velocity. ओके, त्यानंतर आता ही वेलॉसिटी जी आहे, या वेलॉसिटीला आपण वेवलेंथ आणि टाइम पिरियड या टर्म्स मध्ये लिहू शकतो. तर स्ट्रिंग वर तयार झालेली एक ट्रान्सवर्स वेव्ह कन्सिडर करूयात. तर ही वेव्ह या पॉइंटला स्टार्ट होते. ओके, आणि ही वेव्ह स्पेस मध्ये पिरियॉडिक आहे आणि सोबतच टाइम मध्ये पण पिरियॉडिक आहे. ओके, तर ही वेव्ह इथे स्टार्ट होते, त्यानंतर मीडियम मध्ये काय होतं, व्हायब्रेशन्स तयार होतात. तर आता या पॉइंटला आणि या पॉइंटला जे दोन पार्टिकल्स आहेत त्यांची फेज सेम. ठीक आहे, म्हणजे इथला पार्टिकल आणि इथला पार्टिकल अप अँड डाऊन ते मूव्ह होतील, ते सोबत सोबत अपवर्ड्स आणि सोबत सोबत डाऊनवर्ड्स मूव्ह होतील. ठीक आहे, तर इथून इथपर्यंतचे डिस्टन्स आहे, त्या डिस्टन्सला आपण काय म्हणतो, आपण त्या डिस्टन्सला म्हणतो वेवलेंथ. एक क्रस्ट प्लस एक ट्रफ एवढं डिस्टन्स जे त्याला आपण म्हणतो वेवलेंथ. ठीक आहे, so wavelength, so let's say lambda is a wavelength. आणि ही वेव्ह या पॉइंट पासून ते या पॉइंट पर्यंत किती वेळात पोहोचते त्याला आपण काय म्हणतो, टाइम पिरियड. ओके, सो टी इज दी टाइम पिरियड. आणि स्पीडला मी काय लिहू शकतो, सो स्पीड और वेलॉसिटी मी म्हणू शकतो इट इज डिस्टन्स कवर्ड डिवायडेड बाय टाइम टेकन. तर इथे डिस्टन्स किती कव्हर केलेलं आहे, लांबला एवढं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे आणि किती टाइम मध्ये कव्हर केलेलं आहे, टाइम इक्वल्स टू टाइम पिरियड. हे लाईन पिरियड झालं. ओके, टाइम पिरियड. ठीक आहे, त्यानंतर सो दिस इज इक्वल टू लॅम्बडा डिवायडेड बाय टी, हे आपल्याला मिळत आहे. त्यानंतर आता 1 टी ला मी काय लिहू शकतो, 1 टी ला मी लिहू शकतो फ्रिक्वेन्सी. राईट, मी 1 टी च्या जागी लिहू शकतो फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी इज n. सो इफ n इज दी फ्रिक्वेन्सी, तर आपला स्पीडचा फॉर्म्युला काय होईल, v इज इक्वल टू व्हॉट, इट इज n मल्टिप्लाइड बाय लॅम्बडा. हे आपल्याला मिळते. ठीक आहे, तर परत आता इथे जाऊयात. तर व्हायब्रेटिंग स्ट्रिंग जी आहे त्यात स्पीडचा फॉर्म्युला आपल्याला काय मिळतो, कशावरती स्पीड डिपेंड करते, टेन्शन अँड मास पर युनिट लेंथ. आणि स्पीड इज इक्वल टू कुठल्याही वेव्ह मध्ये इट इज इक्वल टू व्हॉट, n मल्टिप्लाइड बाय लॅम्बडा. म्हणून मी काय लिहू शकतो की याला जर मी म्हटलं इक्वेशन नंबर 1, याला म्हटलं इक्वेशन नंबर 2, सो फ्रॉम 1 and 2 मी म्हणू शकतो n लॅम्बडा
n लॅम्बडा इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन m. ठीक आहे, तर n लॅम्बडा इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन m, आणि म्हणून n इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन्स काय असेल, इट इज 1 अपॉन लॅम्बडा मल्टिप्लाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन m. ठीक आहे, हा फॉर्म्युला आपल्याला मिळत आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. तर परत एकदा ही डायग्राम कन्सिडर करूया. तर इथे आपण काय करतोय, ही एक स्ट्रिंग आहे, तिला दोन रिजिड सपोर्ट्सच्या मध्ये असं पकडून ठेवलेलं आहे, स्ट्रेच करून ठेवलंय, आणि त्यानंतर आपण तिला प्लग करतो आणि सोडून देतो, ओढून सोडून देतो. तर काय होतं की या स्ट्रिंग मध्ये स्टेशनरी वेव्स तयार होत आहेत. ठीक आहे, आणि स्टेशनरी वेव्स का तयार होत आहेत, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दल शिकलो होतो की इथे आपण जर स्ट्रिंगला ओढलं आणि सोडलं तर स्ट्रिंग मध्ये व्हायब्रेशन्स तयार होतील. ठीक आहे, या पॉइंटला व्हायब्रेशन्स तयार होतील, आणि ते व्हायब्रेशन्स या साईडला ट्रॅव्हल करतील आणि सोबतच दुसऱ्या साईडला पण ट्रॅव्हल करतील, लेफ्टला ट्रॅव्हल करतील आणि राईटला पण ट्रॅव्हल करतील. त्यानंतर ते व्हायब्रेशन जे आहेत या बाउंड्रीजला येऊन पोहोचतील, त्यानंतर बाउंड्रीज पासून रिफ्लेक्ट होतील, म्हणजे वेव्स बाउंड्री पॉइंट्स पासून रिफ्लेक्ट होतील आणि परत एकमेकांमध्ये येऊन मिळतील. ठीक आहे, एकमेकांवर सुपरइम्पोज होतील, त्यामुळे स्टेशनरी वेव्स तयार होतात. ओके, तर ही स्ट्रिंग जी आहे याचे आपण 3 मोड्स ऑफ व्हायब्रेशन कन्सिडर करूयात. हे आहे फंडामेंटल मोड, म्हणजे काय, तर इथे एक लूप तयार होते. ठीक आहे, स्टेशनरी वेव्ह मध्ये फक्त एक लूप आपल्याला दिसते स्ट्रिंगवर, तर स्ट्रिंग अशी व्हायब्रेट करते. ठीक आहे, हे सगळ्यात सिम्पलेस्ट मोड ऑफ व्हायब्रेशन आहे. त्यानंतर हे दुसरं मोड ऑफ व्हायब्रेशन आहे, सेकंड मोड, तर इथे दोन लूप्स तयार होतील, आणि हे थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन आहे. तर आपल्याला या सगळ्या मोड्सच्या फ्रिक्वेन्सी ज्या आहेत त्या फाइंड करायच्या आहेत. सगळ्या मोड्सच्या फ्रिक्वेन्सीज अलग अलग असतील, आणि त्या फ्रिक्वेन्सीज काय असतील, फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू काय असेल ते आपल्याला फाइंड करायचं आहे. ठीक आहे, सो फ्रिक्वेन्सी करस्पॉन्डिंग टू फर्स्ट मोड इज नोन एज फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. ओके, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी काय आहे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी is the frequency of first mode of vibration of a string. First mode of vibration of a stretched string. ठीक आहे, आणि ही फ्रिक्वेन्सी काय असेल, तर त्या फ्रिक्वेन्सीला आपण म्हणतो फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, आणि याच फ्रिक्वेन्सीला आपण फर्स्ट हार्मोनिक पण म्हणतो. ठीक आहे, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज फर्स्ट हार्मोनिक. इट इज कॉल्ड ॲज ऑल्सो कॉल्ड ॲज फर्स्ट हार्मोनिक. फर्स्ट हार्मोनिक. ठीक आहे, फर्स्ट मोडची फ्रिक्वेन्सी तिला आपण म्हणणार फर्स्ट हार्मोनिक, सेकंड मोडची फ्रिक्वेन्सी तिला आपण म्हणणार सेकंड हार्मोनिक, थर्ड मोडची थर्ड हार्मोनिक, सो ऑन अँड सो फोर्थ. ठीक आहे, तर आता आपण हा फॉर्म्युला फाइंड केला होता फ्रिक्वेन्सीसाठी, 1 अपॉन लॅम्बडा स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन m. ठीक आहे, आणि स्मॉल m काय आहे इथे, टी इज टेन्शन, स्मॉल m काय आहे, मास पर युनिट लेंथ. ठीक आहे, स्ट्रिंगचं मास नाही येते, इट इज मास पर युनिट लेंथ, मास डिवाइडेड बाय लेंथ. ओके, तर इथे पहा, तर एवढी या स्ट्रिंगची लेंथ आहे, आणि वेव्हलेंथच्या टर्म्स मध्ये ती काय असेल, तर आता इथे आपण असं म्हणू शकतो की एक लूप तयार होते, म्हणजे फक्त एकच क्रस्ट किंवा एकच ट्रॉप तयार होते. ठीक आहे, तर एका वेव्हलेंथ मध्ये काय येतं, एक क्रस्ट आणि एक ट्रॉप येते. ओके, इथून इथपर्यंतचं डिस्टन्स एक वेव्हलेंथ आपण म्हटलं तर त्यात काय येणार, एक क्रस्ट आणि एक ट्रॉप येणार, आणि हे त्याचं अर्ध डिस्टन्स आहे, म्हणजे एवढं डिस्टन्स काय असेल, लॅम्बडा बाय 2. ठीक आहे, सो मी काय म्हणू शकतो, सो फॉर fundamental mode, for first mode of vibration, so length of the string is equal to lambda by 2, आणि म्हणून मला काय मिळतंय की लॅम्बडा इज इक्वल टू 2 टाइम्स l. ओके, आणि हा फॉर्म्युला जर आपण वापरला, n इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन m, हा फॉर्म्युला जर मी वापरला, सो n इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन m,
हा फॉर्म्युला वापरल्यानंतर लॅम्बडाच्या जागी मी जर 2L सबस्टिट्यूट केला तर मला मिळते फंडामेंटल मोडची फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. सो N इज इक्वल टू 1/2L मल्टिप्लाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ T अपॉन M. हा फॉर्म्युला मला मिळतो. ठीक आहे, क्लिअर? ओके, त्यानंतर पाहूयात सेकंड मोड ऑफ व्हायब्रेशन. इथे काय होतंय, दोन लूप्स तयार होतात. ठीक आहे, तर इथे एक क्रस्ट आहे आणि एक ट्रॉप आहे. तर इथून एवढं डिस्टन्स किती असेल, इट्स इक्वल टू लॅम्बडा. ठीक आहे, इथून एवढं डिस्टन्स जे आहे इट्स इक्वल टू लॅम्बडा. सो लॅम्बडा इज इक्वल टू L. ठीक आहे, आणि इथे वेवलेंथ इथे आणि इथे वेवलेंथ जी अलग अलग आहे. तर या वेवलेंथला आपण म्हणणार लॅम्बडा 1. ठीक आहे, आणि जी फ्रिक्वेन्सी आहे त्या फ्रिक्वेन्सीला आपण म्हणणार फर्स्ट ओव्हरटोन. ओव्हरटोन म्हणजे काय, तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पेक्षा जास्त अशी पहिली फ्रिक्वेन्सी ज्या फ्रिक्वेन्सीने ही स्ट्रिंग जी आहे ती व्हायब्रेट करू शकते. ठीक आहे, पहिली जास्त फ्रिक्वेन्सी कशापेक्षा जास्त, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पेक्षा जास्त. ठीक आहे, तिला आपण म्हणणार फर्स्ट ओव्हरटोन. ओके, सो मी म्हणू शकतो, सो फॉर सेकंड मोड ऑफ व्हायब्रेशन, second mode of vibration, length of the string is equal to lambda. Okay, length of the string is equal to lambda 1, and therefore frequency of second mode त्यालाच आपण काय म्हणतो, इट इज नोन एज सेकंड हार्मोनिक, किंवा या फ्रिक्वेन्सीला आपण फर्स्ट ओव्हरटोन पण म्हणतो. फर्स्ट ओव्हरटोन. ओके, इट इज N1 फर्स्ट ओव्हरटोन. इट इज 1 upon length. ठीक है, 1 upon lambda. Lambda is equal to length. So 1 upon L multiplied by square root of T upon M. ठीक है, ओके. तर ही फ्रिक्वेन्सी जर आपण कन्सिडर केली फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी मध्ये काय आहे की इट इज 1/2L. ओके, मल्टिप्लाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ T अपॉन M. ठीक आहे, तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आणि फर्स्ट ओव्हरटोन मध्ये काय रिलेशन असेल, तर मी म्हणू शकतो दिस इज इक्वल टू 2 टाइम्स 1/2L स्क्वेअर रूट ऑफ T अपॉन M. 2 ने मल्टीप्लाय आणि 2 ने डिवाइड करतोय. ओके, सो इट इज 2 टाइम्स ऑफ N. सो फर्स्ट ओव्हरटोन or second harmonic is equal to 2 times the fundamental frequency. ओके, त्यानंतर पुढे पाहूयात थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन. सो फॉर थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन, थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन साठी आता लेंथ काय असेल वेव्हलेंथच्या टर्म मध्ये, तर इथे पहा 3 लूप्स तयार होत आहेत. 1 2 3 3 लूप्स तयार होत आहेत. तर एवढं डिस्टन्स जे आहे ते किती आहे, λ/2 आपल्याला माहिती. ठीक आहे, एवढं एक क्रस्ट किंवा एक ड्रॉप तेवढं डिस्टन्स आहे λ/2. तर हे आहे λ/2, आणखी एक λ/2 आणि आणखी एक λ/2. तर किती डिस्टन्स असेल ते, लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज इक्वल टू 3 टाइम्स λ/2. ठीक आहे, तर मी ते म्हणू शकतो की लेंथ ऑफ द स्ट्रिंग इज इक्वल टू 3 टाइम्स λ/2 किंवा 3/2 लॅम्बडा. आणि ही जी वेवलेंथ आहे थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन किंवा सेकंड ओव्हरटोनची, त्या वेवलेंथला मी म्हणणार λ2. ठीक आहे, वेअर λ2 इज वेवलेंथ ऑफ द सेकंड ओव्हरटोन. ठीक आहे, किंवा वेवलेंथ ऑफ थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन. आणि म्हणून मी फ्रिक्वेन्सी काय लिहू शकतो, तर इथे L इज इक्वल टू 3/2 λ2 मला मिळालंय, आणि म्हणून मी लिहू शकतो की λ2 इज इक्वल टू 2/3 ऑफ L. ठीक आहे, λ2 इज 2/3 ऑफ L. तर पहा इथे आपला फॉर्म्युला आहे फ्रिक्वेन्सी इज 1 upon लॅम्बडा
मल्टिप्लाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ टी अपॉन एम. ठीक आहे. तर म्हणून मी लिहू शकतो therefore the frequency of second overtone काय मिळते फ्रिक्वेन्सी n2 is equal to 1 upon lambda which is 2 upon 3l multiplied by square root of e upon m. आणि हा 3 जो आहे तो डिनॉमिनेटरच्या डिनॉमिनेटर मध्ये त्याला आपण लिहू शकतो न्यूमरेटर मध्ये. ठीक आहे. आणि म्हणून मी याला लिहू शकतो n2 is equal to 3 by 2l multiplied by square root of t upon m. ठीक आहे. आणि ही फंडामेंटल फ्रिक्वेन्सीच्या टर्म्स मध्ये काय असेल तर याला मी लिहू शकतो n2 is equal to 3 times of fundamental frequency कारण it is 3 times of 1 upon 2l square root of t upon m म्हणजे it is 3 times of n. ठीक आहे. it is equal to 3 times of n. Okay, so second overtone is equal to 3 times the fundamental frequency. ठीक आहे. तर पहा सेकंड हार्मोनिक is 2 times the fundamental frequency, third harmonic is 3 times the fundamental frequency, fourth harmonic 4 times असेल fundamental frequency. म्हणजे आपण म्हणू शकतो की nth harmonic is equal to n times the fundamental frequency. ठीक आहे. आणि सेकंड हार्मोनिकला आपण काय म्हणतो फर्स्ट ओव्हरटोन है ना. थर्ड हार्मोनिकला आपण म्हणतो सेकंड ओव्हरटोन. म्हणून मी म्हणू शकतो की n मायनस 1th overtone is equal to n times the fundamental frequency. हा फॉर्म्युला आपल्याला मिळतो इथे. ठीक आहे. किंवा n मायनस 1 ला सपोज मी म्हटलं p. ओके, सो लेट्स से n मायनस 1 इज इक्वल टू p. तर n काय होईल n इज इक्वल टू p प्लस 1. तर मी म्हणू शकतो की pth ओव्हरटोन इज इक्वल टू p प्लस 1th फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. ठीक आहे. म्हणजे pth ओव्हरटोन ची फ्रिक्वेन्सी काय असेल इट इज p प्लस 1 टाइम्स द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. क्लिअर आहे. ठीक आहे. तर हे झाले मोड्स ऑफ व्हायब्रेशन ऑफ अ स्ट्रिंग. ओके. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहूयात लॉज ऑफ व्हायब्रेशन ऑफ अ स्ट्रिंग. लॉज ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. ओके. तर आपल्याला फ्रिक्वेन्सी माहिती आहे. सो फ्रिक्वेन्सी ऑफ fundamental vibrations of string, fundamental frequency. So frequency of fundamental mode of vibration of string, vibration on a string, it is given by n is equal to 1 upon 2l multiplied by square root of t upon m. तर लॉज ऑफ वायब्रेटिंग स्ट्रिंग काय आहेत तर स्ट्रिंगची जी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे त्या फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचं स्ट्रिंगच्या लेंथ सोबत त्यानंतर स्ट्रिंग मध्ये जे टेन्शन आहे त्या टेन्शन सोबत आणि मास पर युनिट लेंथ सोबत जे जे काही रिलेशन असेल ते रिलेशन आपल्याला लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग सांगतात. ठीक आहे. तर पहिलं पाहूया लॉ ऑफ लेंथ त्याला आपण म्हणू शकतो. ठीक आहे. सो लॉ ऑफ लेंथ. तर लॉ ऑफ लेंथ काय आहे तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इथे आपण पाहू शकतो इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू एल. ठीक आहे. तर बाकी सगळ्या गोष्टी जर आपण कॉन्स्टंट कन्सिडर केल्या तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आणि लेंथ मध्ये काय रिलेशन आहे इट्स इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. ओके. सो मी म्हणू शकतो फंडामेंटल फ्रिक्वेन्सी
of vibrating string is inversely proportional to length of the string, the length of the string. ठीक आहे. सो n इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. हा झाला पहिला लॉ. त्यानंतर दुसरा लॉ पाहूयात. तर दुसरा लॉ काय आहे? लॉ ऑफ टेन्शन. सो n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ टेन्शन. ओके, हा झाला दुसरा लॉ. सो लॉ ऑफ टेन्शन काय आहे? लॉ ऑफ टेन्शन काय आहे? तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी of vibrating string is directly proportional to what? It is directly proportional to square root of tension. So it is directly proportional to square root of tension. हा झाला दुसरा लॉ. ठीक आहे, स्क्वेअर रूट ऑफ टेन्शन. तर आपण म्हणू शकतो की n जी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे, इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ टेन्शन. आणि नेक्स्ट आहे लॉ ऑफ मास पर युनिट लेंथ, किंवा त्याला आपण लिनियर डेन्सिटी पण म्हणतो. ठीक आहे, तर लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी काय आहे? सो नेक्स्ट इज लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी. काय आहे तो लॉ? तर आपण फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इज ओके, कॉपी पेस्ट होत नाही. सो फंडामेंटल फ्रिक्वेन्सी of vibrating string is inversely proportional to what? The linear square root of linear density. ठीक आहे, स्क्वेअर रूट ऑफ मास पर युनिट लेंथ, आणि त्यालाच आपण काय म्हणतो? लिनियर डेन्सिटी. स्क्वेअर रूट ऑफ लिनियर डेन्सिटी. ठीक आहे. सो n इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ m. ओके, आणि लिनियर डेन्सिटी काय असते? मास पर युनिट लेंथ. ओके, त्यानंतर इथे एक रिमार्क आपण करणार आहोत. रिमार्क काय आहे? सो व्हॉट इज m? m इज मास पर युनिट लेंथ. ठीक आहे, तर आता स्ट्रिंग अशा प्रकारची असते, सिलेंड्रिकल असते, बरोबर. तर मासला मी काय लिहू शकतो? तर मला माहिती आहे डेन्सिटी जी आहे, डेन्सिटी इज मास अपॉन व्हॉल्यूम. ठीक आहे, मी आता ह्या फंडामेंटल फ्रिक्वेन्सीला डेन्सिटी सोबत रिलेट करणार आहे. ओके, सो डेन्सिटी इज मास अपॉन व्हॉल्यूम आपल्याला माहिती आहे. सो डेन्सिटी इक्वल्स टू मास अपॉन व्हॉल्यूम. आणि या सिलेंडरचं व्हॉल्यूम काय असतं? तर हा क्रॉस सेक्शनल एरिया जो सर्क्युलर आहे, म्हणून पाय आर स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय लेंथ, पाय आर स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय लेंथ. ठीक आहे, सो इट इज इक्वल टू m डिवाइडेड बाय, ओके, डेन्सिटी इज m डिवाइडेड बाय पाय आर स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय l. मी मासला काय लिहू शकतो? सो मास इज इक्वल टू डेन्सिटी मल्टिप्लाइड बाय व्हॉल्यूम, and it is density multiplied by pi r square L. ठीक आहे, तर हे मी सबस्टिट्यूट करणार आहे इथे. तर म्हणून मला काय मिळतंय? therefore m which is mass per unit length आहे, मास नाहीये. ओके, सो स्मॉल m इज मास पर युनिट लेंथ, त्यालाच आपण लिनियर डेन्सिटी म्हणतोय. सो इट इज इक्वल टू व्हॉट? इट इज इक्वल टू कॅपिटल M म्हणजे मास काय आहे ते? रो मल्टिप्लाइड बाय पाय आर स्क्वेअर L. ओके, रो मल्टिप्लाइड बाय पाय आर स्क्वेअर L आणि डिवाइडेड बाय हा L.
सो इथे एल आणि एल कॅन्सल आउट होणार. ठीक आहे, म्हणजे काय राहील, सो रो मल्टिप्लाइड बाय पाय आर स्क्वेअर एवढं राहील. सो रो मल्टिप्लाइड बाय पाय आर स्क्वेअर हा आहे स्मॉल एम. तर इथे एन इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ एम आहे, म्हणून मी काय लिहू शकतो की विच इम्प्लाइज एन इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ रो इंटू पाय आर स्क्वेअर, आणि पाय कॉन्स्टंट आहे म्हणून आपण काय म्हणू शकतो, therefore we get की n is inversely proportional to the root of density. ठीक आहे, r पण कॉन्स्टंट घेतला तर n is inversely proportional to square root of density. हा एक फॉर्म्युला आपल्याला मिळतोय. आणि आणखी एक गोष्ट आपल्याला मिळत आहे की जर आपण रो कॉन्स्टंट घेतला, डेन्सिटी कॉन्स्टंट घेतली, तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ आर स्क्वेअर, म्हणजे इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर. ठीक आहे, सो n is inversely proportional to r. ओके, तर जेवढी डेन्सिटी कमी तेवढी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी जास्त. जेवढी आपली रोप जी आहे जेवढी थिन असेल, जेवढी रेडियस कमी तेवढी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी जास्त. ठीक आहे, म्हणजे थिन रोप जास्त फ्रिक्वेन्सी, थिक रोप कमी फ्रिक्वेन्सी. ओके, तर हे झाले लॉज ऑफ व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग. ठीक आहे, एक आहे लॉ ऑफ लेंथ, दुसरा आहे लॉ ऑफ टेन्शन, आणि तिसरा आहे लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी. ठीक आहे, तिसरा आहे लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी. ओके, आणि त्यानंतर आपण एक रिमार्क इथे केलेला आहे. तर तो रिमार्क काय आहे की फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ रो, म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ डेन्सिटी, अँड फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर. ठीक आहे, तर होपफुली हे सगळं तुम्हाला समजलं असेल, सगळं इझी आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग.